आपण आहे आज तुळजापूरच्या जवळ पायथ्याशी. तर इथे एक गोठा आहे, तुम्ही पाठीमागं बघू शकता. पंढरपुरी म्हशी आहेत. तर आपण अशा शेतकऱ्याला भेटलो त्याने एका म्हशीपासून आज 30 म्हणजे जनावरांचा सगळा गोठा तयार केलेला आहे. तर त्या शेतकऱ्यांची आपण जाणून घेऊया त्याच्याच तोडून त्याची यशोगाथा. तर मित्रांनो, इथं जे सगळं वातावरण आहे ते डोंगर आहेत, कडेला पाणी नाही, दुष्काळाचा भाग आहे. तर त्यामुळे त्यांनी यातून कसं त्यांनी हे सगळं साम्राज्य तयार केलं आहे, तर ते आपण एका मराठी माणसाला भेटलो आहे. तर त्याची मुलाखत आपण आता जाणून घेऊया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या महाराष्ट्रातील ग्रेट म्हैस म्हणजे पंढरपुरी म्हैस आहे. ती आपण जातीवंत पंढरपुरी म्हैस आहे आणि ती म्हैस आपण जोपासली पाहिजे. आपल्या पुढच्या पिढीला आपण वाढवली पाहिजे. जर आज कसं आहे की आपली जी तरुण पिढी आहेत, आपली जी पुढची बाळ आहेत, त्यांना जर एक चांगल्या प्रतीचं दूध पाहिजे असेल तर पंढरपुरी म्हशीचं दूध हे तुम्ही नक्कीच एकदा म्हणजे जर तुम्ही खाल्लं नसेल कोणी तर खाऊन बघा की पंढरपुरी म्हशीचं दूध चांगल्या प्रतीचं असतं.